नमस्कार मित्रांनो, जी के स्टोरी टेलरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। तर मी आज पुन्हा एकदा घेऊन आलोय खास तुमच्यासाठी एक चित्तथरारक अशी बाई कथा। आतापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राइब करा, जेणेकरून भविष्यात येणाऱ्या व्हिडिओज मी आपल्यापर्यंत पोहोचवू शकेन। तर चला जास्त वेळ न घेता आजच्या भयानक आणि चित्तथरारक अशा बाई कथेला सुरुवात करूया। अंधाऱ्या काळोख्या जंगलातून ती एकटीच चालली होती। न जाणे कित्येक विचार तिच्या डोक्यात घुरमळत होते। दूर कोणाचा मागमोसही नव्हता। दूरवर कुठेतरी समुद्राच्या लाटा, दगडावरती बेभान आदळणारा आवाज तेवढा घुमलेला ऐकू येत होता। झाडांच्या फांद्या एकमेकांमध्ये गुंतलेल्या, कधी तिच्या चेहऱ्यावर तर कधी हातांवर ओरखडे काढत होत्या। तरीही ती पुढे चालतच होती। कोणत्या तरी अनामिक ओढीने ती त्या रस्त्यावर आली होती। एक अनामिक आकर्षण, एक हाक, जणू कोणीतरी जंगलाच्या पलीकडून दिली होती। अगदी उठता बसता झोपता स्वप्नात देखील तिला फक्त एकच भास व्हायचा की कोणीतरी तिला बोलवत आहे, कोणीतरी तिला खुणवत आहे। तिला हे तिच्या मनाचे भास वाटायचे, पण तिच्या कानाजवळ तो आवाज येऊन कुजबुजायचा। तिचं नाव घ्यायचा, स्वरा। हो, तिचं नाव होतं स्वरा। ती गोंधळून जायची, घाबरून जायची, इकडे तिकडे पाहायची की कोणी आजूबाजूला किंवा घरातील कोणी हाक मारत नसेल ना। पण नाही, इकडे तिकडे कोणीही नसायचं, पण हवेत कोणाच्या तरी आसपास असल्याचा भास मात्र असायचा। एक दिवशी सगळे गाढ झोपेत असताना स्वरा देखील साखर झोपेत होती। हळूच तिच्या कानाजवळ पुन्हा तोच आवाज ऐकू आला, अगदी थंडगार, कुजबुजलेला। स्वरा। यावेळीच्या हाकेत काहीतरी वेगळे पण होतं। एका हाकेतच स्वरा यंत्रवतपणे उठली आणि सरळ त्या आवाजाच्या दिशेने चालू लागली। घराचा दरवाजा उघडून ती बाहेर आली। घराबाहेर शोपीस म्हणून टांगलेला कंदील तिने हातात घेतला नि सरळ घरापासून लांब त्या दूरच्या जंगलाच्या दिशेने चालू लागली। दूर कुठेतरी समुद्राच्या लाटा दगडांवर आदळत होत्या। त्यांचा आवाज आभाळ फाडणाऱ्या डरकाळीसारखा वाटत होता, सतत घुमणारा, थरकाप उडवणारा। कितीतरी वेळाने ती चालत चालत त्या आवाजाच्या रोखाकडे जंगलाच्या आत शिरली। ती काय करते आहे, का करते आहे, कुठे चालली आहे याचे तिला तीळमात्रही भान नव्हते। तिच्यावरती त्या आवाजाची जादू पडावी अशी अवस्था झाली होती। जंगलात पोहोचताच तिथल्या मिट्ट काळोख आणि कोणत्या हवेने तिला गुदमरल्यासारखे होऊ लागले। जंगलात पोहोचताच तिथल्या मिट्ट काळोख आणि कोणत्या हवेने तिला गुदमरल्यासारखे होऊ लागले। तिच्या हातात असलेला कंदील, त्याचा पिवळसर प्रकाश तिच्या आजूबाजूच्या झाडांवर भिंतीसारखी सावली निर्माण करत होता। त्या सावल्या हलत होत्या, पण वाऱ्यामुळे की दुसऱ्या कशामुळे हे तिला उमगत नव्हते, पण तिला तिच्या आजूबाजूला कुणीतरी असल्याचा भास मात्र होत होता। हिम्मत करून तिने कोण आहे तिकडे क्षणभर थांबून विचारलं, पण तिचा आवाज हवेत विरला गेला। जरी तिथे कोणीतरी असल्याचा भास होत होता, तरी तिच्या प्रश्नाला समोरून काहीही उत्तर आलं नाही। काही क्षणांनी तिच्या मागे पानांची खसखस झाली। ती पटकन वळली, पण पाठीमागे काहीच नव्हतं। तिच्या छातीचे ठोके वाढत चालले होते। कंदिलातलं तेल संपायला लागलं होतं। प्रकाश मंदावत चालला होता। तेवढ्यात एका झाडामागून एक आकृती दिसली आणि तेवढ्यात एका झाडामागून एक आकृती दिसली, उंच, काळी आणि चेहऱ्याविना। ती ते पाहून स्तब्ध झाली। तिच्या हृदयाची धडधड भीतीने वाढू लागली होती। तिला ती आकृती पाहून पुढे चालू की थांबू काहीच कळत नव्हते। ती आकृती हळूहळू स्वराच्या जवळ येऊ लागली। काही क्षणातच ती आकृती तिच्या पुढ्यात उभी राहिली। स्वरा। एक भेसूर, ओळखीचा पण मरणासन्न झाल्यासारखा आवाज तिच्या कानात घुमला। ती एकदम चकित झाली। हा तोच आवाज आहे जो क्षणाक्षणाला माझा पाठलाग करत आहे। तिचे डोळे विस्फारले। तू तर, ती कापऱ्या आवाजात फुटफुटली। हो, मीच, पण आता मी हाडामासाचा नाही। समोर उभा असलेला इसम हा राघव होता। राघव म्हणजे स्वराचा प्रियकर,
ज्याच्यासोबत लग्नाला नकार देत तिच्या घरच्यांनी तिचं लग्न ठरवलं होतं आणि त्या धक्क्याने राघव हे जग सोडून गेला होता। पुढे तो बोलला, तुझ्या विना एकटं एकटं वाटतंय, चल माझ्याबरोबर। तुझ्या विना या 6 ऋतूंचे काय करू मी, ऋतू 7वा होऊ आपण पुढल्या जन्मी, असा आवाज सर्वत्र घुमला। सकाळ झाली। गावकऱ्यांना त्या घनदाट जंगलात स्वराचं प्रेत घावलं। सगळेजण रडू लागले। स्वरा आणि राघव हे कायमचे एकत्र झाले होते की कायमचे वेगळे, याचं उत्तर त्यांनाच माहीत। तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही भयकथा? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि हो, आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा। तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत। धन्यवाद।